वेंगुर्ले तहसील कार्यालय इथं छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत समाधान शिबिर आमदार दीपक केसरकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलं। या शिबिरात गवळीवाडा येथील रहिवाशांना ते राहत असलेल्या ताबा पावतीचं वाटप तर शहरातील कातकरी समाजाला हक्काची जमीन सातबाराचं वाटप करण्यात आलं। गेली अनेक वर्ष प्रलंबित असलेला गवळीवाडा रहिवाशांचा प्रश्न संपुष्टात आल्यानं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री नितेश राणे आणि यासाठी विशेष प्रयत्न करणारे आमदार दीपक केसरकर, पाठपुरावा करणारे सचिन वालावलकर, जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे, तत्कालीन प्रांताधिकारी निकम, वेंगुर्ले तहसीलदार ओंकार उतारी यांचं रहिवाशांच्या वतीनं आभार व्यक्त करण्यात आले। तसेच गवळीवाडा रहिवाशांच्या वतीनं आमदार दीपक केसरकर यांचा सत्कार करण्यात आला। यावेळी प्रांताधिकारी शारदा पोवार, जिल्हा पुरवठा अधिकारी विजय सहारे, तहसीलदार ओंकार उतारी, नगराध्यक्ष दिलीप गिरप, जिल्हा परिषद आरोग्य आणि शिक्षण सभापती प्रितेश राऊळ, जिल्हा परिषद सदस्य संजय गावडे, मुख्याधिकारी हेमंत किरुळकर, उपसभापती सचिन देसाई, सचिन वालावलकर, नगरसेवक गौरी मराठे, रिया केरकर, अश्विनी माइंडकर, शीतल आंगसेकर, दाजी परब, माजी नगराध्यक्ष सुनील डुबळे, अजित राऊळ, उभादांडा सरपंच निलेश चमणकर, अणसूर सरपंच सत्यविजय गावडे, मठ सरपंच रुपाली नाईक उपस्थित होते। आमचा लढा जवळपास 1986 पासून चालू होता आणि वेगवेगळे सरकारी अधिकारी आले, आमदार, खासदार, वेगवेगळे महसूल मंत्री आले, पण त्याच्यात यश येत नव्हतं। गेल्या एक वर्ष दीड वर्षापासून याला जरा गती आली। वेंगुर्लेचे तहसीलदार ओतारी साहेब, त्याच्यानंतर दीपकभाई केसरकर, त्याच्यानंतर त्यांनी हा प्रश्न जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मंत्रालयापर्यंत नेला। बावनकुळे साहेब जेव्हा महसूल मंत्री झाले तेव्हा त्यांनी पहिल्या एकदम सुरुवातीचे जे निर्णय घेतले त्याच्यात गवळीवाड्याचा हा प्रश्न त्यांनी पहिल्या फटक्यात सोडून दिलेला होता आणि त्याच्याप्रमाणे GR आम्हाला गणपतीत मिळाला आणि गणपतीच्या नंतर म्हणजे गेल्या एक 7-8 महिन्यात ही प्रक्रिया एकदम तहसीलदार लेवलला किंवा जिल्हाधिकाऱ्याच्या लेवलला फास्ट करून आता आम्हाला ताबापावती दिलेली आहे। पुढील 1-2 महिन्यामध्ये सातबारा म्हणजे एकत्र सातबारा आणि वेगवेगळ्या इंडिव्हिज्युअल सातबारा हे देण्यात येतील असं तहसीलदारांनी आश्वासन दिलं आहे आणि आम्हाला त्याच्याबद्दल खात्री आहे, कारण काय वर्षभरात जे काही झालेलं आहे त्याच्या पुढे त्याच गतीने हे काम होईल असं आम्हाला तर पूर्ण विश्वास आहे। गवळीवाडा संघातर्फे सर्व पदाधिकाऱ्यांचे, सरकारी कर्मचारी सगळ्यांचे आम्ही एकदम मनापासून आभार मानतो। या बाबतीत आम्ही माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब, तर जिल्हाधिकारी धोडमिसे मॅडम, नंतर आमदार दीपकभाई केसरकर, सचिन वालावलकर, तहसीलदार साहेब ओतारी साहेब आणि सर्कल आमचे गोदे साहेब, तलाठी आणि सर्व महसूलचा स्टाफ, भूमी अभिलेखमधला स्टाफ, या सगळ्यांचे आम्ही आभार मानतो। 40 वर्ष आम्ही स्ट्रगल केला या जागेसाठी, त्यावेळेला आम्ही निराशवादी होतो, आमचं बहुतेक होणार नाही ना, आमची शासन हकालपट्टी करणार हा एक मनामध्ये हुरहुर आमच्या लागून राहिला होता। पण 1925च्या नंतर दीपकभाई केसरकरांनी सगळ्या सहकाऱ्यांना, सगळ्या अधिकाऱ्यांना ताब्यात घेऊन बावनकुळ्यांकडे जाऊन आमचा प्रस्ताव मांडला आणि कर्मधर्म संयोगाने गणेश चतुर्थीच्या दिवशी शुभमुहूर्तावर आम्हाला GR आला।
त्याच्यामुळे आमच्या आशा प्रलवित झाल्या की आम्हाला तर पुढे हा 7/12 उतारा मिळणार, म्हणून आम्ही समाधानी राहिलो. फक्त अतिक्रमित शब्दामुळे थोडंसं दुखावलं गेलं, पण जाऊन दे, कुठेतरी एक डाग लागतोच माणसाला शेवटी काहीतरी करताना, तसा तो आम्हाला डाग लागलेला असं समजू आणि तर आम्ही आनंद मानू. साधारण किती वर्षाचा हा लढा होता? तुम्ही तर वयस्कर आहात, तुम्हाला माहिती. मी 40 वर्ष लढलेली आहे. 1986 सालामध्ये माझ्या मिस्टरांबरोबर मी हे काम केलं जागेचं. सगळे मंत्र्यांकडे गेलो, आमदारांकडे गेलो, खासदारांकडे गेलो, सांगतील तिथे धावत होते त्यावेळेला. आणि 40 वर्ष हा आमचा स्ट्रगल चालू होता. आता कशा प्रकारचा निर्णय आहे आणि यामुळे तुम्हाला काय फायदा होणार आहे? आता काय शासनाने आम्हाला जागा 1500 चौरस फूट फ्री दिलेली आहे आमच्या घराच्या भोवतालची. आणि जे आमचं आजूबाजूचं जे कंपाऊंड आहे ती जागा शासनाने आम्हाला 1990 सालातला जो भाव होता त्याच्या 2.5 पट करून आम्हाला शासनाने ते नियम लागू केले आणि ते आम्ही मान्य करून त्याप्रमाणे आम्ही पैसे भरले. आता हक्काची जागा आम्हाला मिळाली ना, यात आम्ही समाधानी आहोत. जास्त मोठी अपेक्षा करता कामा नये. चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या संकल्पनेतून ही महाराजस्व अभियानाची संकल्पना आलेली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जे कल्याणकारी राज्य त्याच्या संकल्पना प्रत्यक्षात आणण्याच्या दृष्टीने नागरिकांना ज्या वेगवेगळ्या सेवा दिल्या जातात त्या एकाच ठिकाणी गेल्या एकंदर 8 शिबिरं ही प्रत्येक तालुक्यामध्ये झाली. त्याच्यामध्ये शेवटचं शिबिर पण मला विशेषतः आलेलं होतं की 1905 सालामध्ये ब्रिटिश कॅम्प ज्यावेळेला वेंगुर्ल्यामध्ये होता त्यावेळेला गवळी लोक त्यांना दूध लागायचं, त्यासाठी गवळी लोकांना आणून त्यांनी या ठिकाणी सेटल केलं. परंतु एवढ्या वर्षामध्ये त्यांचे जवळजवळ 120 वर्ष त्यांना स्वतःच्या हक्काच्या जमिनी नव्हत्या. मी आदरणीय प्रत्येक महसूल मंत्र्यांकडे हा विषय मांडत राहिलो. शेवटी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे प्रश्न अंतिमदृष्ट्या सुटला आणि आता त्यांच्या नावाने त्यांचे 7/12 होत आहेत. आणि त्याच्याचबरोबर जे कातकरी समाजाचे लोक बेंगुर्ला शहरामध्ये राहतात त्यांना 500 चौरस फुटाची घरं, त्याच्यासाठी 500 चौरस फूट जागा ही तहसीलदार कार्यालयाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यांचंसुद्धा घराचं स्वप्न आज पूर्ण होत आहे, त्याच्याबद्दल मला आनंद आहे. जवळजवळ माझ्या मतदारसंघातले जे महसुली प्रश्न होते ते जवळजवळ सगळेच सुटलेले आहेत. त्यात सगळ्यात मोठा प्रश्न हा आंबोली, चौकूळ, गेळे 3 गावांचा होता. आज त्या चौकूळ आणि आंबोलीची मोजणी चालू आहे, वेळेची मोजणी पूर्ण झालेली आहे आणि त्याच्यामुळे एकंदरीतच अनेक जे महसुली प्रश्न होते ते आता सुटलेले आहेत. या यात्रा भागामध्ये अजून जमिनीच्या संदर्भातले प्रश्न आहेत. आदरणीय आमचे पालकमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक आमदारांच्या मार्गदर्शनाखाली तो प्रश्नसुद्धा आम्ही लवकरात लवकर सोडवून घेऊ, जेणेकरून सर्व महसुली प्रश्न सुटल्याचं समाधान हे आपल्या नागरिकांना